साहित्याच्या क्षेत्रामध्ये आजकाल लोक वाचत नाहीत अशी लेखकांची तक्रार आहे, आणि वाचावं असं काही कोणी लिहित नाही अशी वाचकांची तक्रार आहे. पण याही पेक्षा माझ्या मते सगळ्यात दुर्लक्षित क्षेत्र कुठलं असेल तर ते बालसाहित्याचं आहे. मुलांनी वाचावं, मुलांनी घडावं असं दर्जेदार काही लिहिलंच जात नाही. म्हणजे बोटावर मोजणे इतकी दोन चार नावं सोडली तर जितक्या प्रमाणामध्ये यायला पाहिजे बालसाहित्य तितकं आलं नाही. आणि अशा या वातावरणामध्ये सुंदर बालकांच्या मनावर संस्कार करणारं पुस्तक माझ्या वाचनात आलं, आणि मला वाटलं की ते तुमच्यापर्यंत शेअर करावं, म्हणून आज त्या पुस्तकाविषयीची चर्चा आपण या ठिकाणी करणार आहोत. चपराक प्रकाशनच्या माध्यमातून प्रकाशित करण्यात आलं हे पुस्तक मुखपृष्ठ मी तुम्हाला दाखवतोय. इकडे चित्र आहे, तुम्ही बाजूला बघा, सुंदर अशा प्रकारचं मुखपृष्ठ आहे. मुलांच्या मनातलं विनोद स्रा पंचेभाई यांनी लिहिलेलं हे पुस्तक, आणि चपराक प्रकाशनने प्रकाशित केलेलं छोटे खाणी पुस्तक आहे. पुस्तकाच्या बॅक साईडला लेखकाचा फोटो, फोन नंबर आणि लेखकाविषयीचं प्रकाशकांचं म्हणणं, संपादकांचं म्हणणं दिलेलं आहे. आणि पुस्तकाला प्रस्तावना ही चपराक प्रकाशनचे घनश्याम पाटील यांची आहे. साधारणपणे कुठल्याही बाल साहित्याकडनं जे अपेक्षित असतं छोटे खाणी जागेमध्ये खूप काही मुलांच्या मनावर सकारात्मक परिणाम घडवणारं दिलं जावं. तर या प्रस्तावनेमध्ये संपूर्ण पुस्तकाचं ओळख तुम्हाला करून दिले, साधारण 14 कथा त्याच्यामध्ये आहेत. पण पुस्तकाच्या सुरुवातीला जे लेखकांनी मनोगत लिहिले त्या मनोगतामध्ये या ठिकाणी एक सुंदर अशा प्रकारची कविता दिलेली आहे, जी मला खूपच आवडली आणि मला मोह होतोय. ऍक्च्युली मी कथांचा परिचय करणार आहे, पुस्तकाचा करणार आहे, पण या प्रस्ताव त्यांच्या मनोगतातली त्या कवितेचा मला सांगण्याचा मोह होतोय, मी ती सांगतोय. एका रेल्वेमधल्या प्रसंगावर बेतलेली ही कविता आहे. म्हणजे रेल्वेमधल्या रेल्वेच्या डब्यातला प्रसंग बघून कवीला सुचलेला आहे. ह्या डब्यातील रामभाऊंची चिंकी सलीमबाईंच्या छोट्या अहमद सोबत खेळताना बरं वाटतं. ह्या डब्यातील रामभाऊंची चिंकी सलीमबाईंच्या छोट्या अहमद सोबत खेळताना बरं वाटतं. बाहेरच्या दुनियेत नसली तरी या डब्यात अजून माणुसकी जिवंत आहे हे खरं वाटतं. मार्मिक भाष्य आहे, लक्षात घ्या. खोट्या औपचारिकतेला इथे थारा नसतो, खोट्या औपचारिकतेला इथे थारा नसतो. अहंकाराचा कुठेही कुणाला वारा नसतो. इथे घोटभर दुधासाठी अख्खा डब्बा डोक्यावर घेणार बाळ, इथे घोटभर दुधासाठी अख्खा डब्बा डोक्यावर घेणार बाळ शेवटी उपाशी झोपी जात तेव्हा भूक नसतानाही आपण उगाच सँडविच खाल्ल्याचं आठवून खरंच ओसळल्या जात होत. पराकोटीच संवेदनशील मन असल्याशिवाय असं लिहिता येत नाही. अशा प्रकारची ही प्रस्तावना इन्क्लूड केली कविता आहे. आता मी जास्ती वेळ न घेता 14 कथा आहे, छोटस पुस्तक आहे. प्रत्येक कथेचं मर्म एका ओळीत सांगणार आहे आणि पुढे जाणार आहे. कारण प्रत्येक कथेचं जर संपूर्ण मी सार सांगितलं तर तुम्ही काय म्हणाल, अरे सारांश आपल्याला कळलाय, पुस्तक घेऊन वाचायची काय गरज आहे. आणि जर पुस्तक घेऊन आपण वाचलं नाही तर तो आपला आपल्या मातृभाषेप्रती मराठीप्रती कृतज्ञपणा ठरेल. म्हणून जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की पुस्तक विकत घ्या. पुस्तक विकत न घेणं झालं तर किमान या लेखकांना एक फोन करून सांगा की तुमच्या पुस्तकातला जो मजकूर आहे तो कुठल्या ना कुठल्या मार्गाने आम्हाला कळलाय. ओके, सुरुवात करूया. पहिली कथा आहे साता समुद्र पार. खूप छान कथा आहे. माणूस जसजसा विकसित होत गेला तसतसं त्याच्या मधले भावसंबंध जे आहेत कुटुंबातले, आजी नातवातला संबंध असेल, आई वडिलांमधला संबंध असेल, आणि चुलते वगैरे, हे सगळेच प्रकारचे संबंध पराकोटीचे औपचारिक झाले जसं आपण कवितेत म्हटलं तसं. आणि ह्या औपचारिकतेमुळे त्या संबंधामध्ये एक कोरडेपणा आलाय, आणि या कोरडेपणाचं मूर्तिमंत चित्रण या ठिकाणी या साता समुद्र पार या गोष्टीमध्ये आहे. गोष्टीचा तपशील मी सांगणार नाही, पण एक वाक्य मला त्या गोष्टीतलं खूप आवडलं, मी हायलाईट करून ठेवलं या ठिकाणी. जो गोष्टीतला नायक आहे तो मुलगा, तो त्याच्या आजीला म्हणतो की त्या दगडाच्या मोठ्या इमारतीत राहून राहून तिचं मन सुद्धा दगड झालंय जणू. हे आपल्या आईविषयी तो आजीला सांगतोय. आणि हा जो अर्थ आहे ह्या वाक्यामधला
तो मला वाटतं आपल्या प्रत्येक घरातलं जे चौकोनी कुटुंब आहे, मी आणि माझी बायको आणि माझी मुलं, म्हणजे हम दो हमारे दो किंवा हम दो हमारा एक किंवा हम दो हमारा कोई नाही अशा प्रकारच्या कुटुंबाला हे वाक्य जास्त लागू होतं. त्यानंतर त्या कथेचा शेवट झालेला आहे एका सुंदर ओळीने की जी काळजात घर करणारी ओळ आहे, एवढ्या कष्टानं मायेने बांधलेल्या ह्या तुझ्या सुंदरशा घरात आजी तू आता एकटीच राहणार म्हणून वाईट वाटतं ग. म्हणजे मानवी जीवनामध्ये शेवटचा दिवस गोड व्हावा असं आपण म्हणतो, पण त्या शेवटच्या दिवसामध्ये जर माणसाला एकलकोंडेपणाने एकटेपणा राहायचं असेल तर आयुष्यभर खाल्लेल्या खस्ता केलेलं काम त्याची चीज न होणं याचं दुःख काय असतं ते ह्या ओळीतून नेमकेपणाने हा जो छोटा नातू आहे ते त्या आजीला सांगून दाखवते. आणि यातनं एक कौटुंबिक व्यवस्था कशी भग्नतेच्या पायावर उभी आहे ती कशी साधली गेली पाहिजे याचा जो वस्तुपाठ जो आहे तो लहान मुलाच्या मनावर कोरण्यामध्ये मला वाटतं ही कथा यशस्वी होते. पुढची कथा आहे बटाट्याची भाजी. घरामध्ये काही नसताना उपासमार होते. उपासमार झाल्यानंतर एक दिवस असा येतो की आपल्या पोटाला पोटभर मिळणार असं तोंडासमोर ताट वाढलेलं असताना तो घास हिरावला जावा आणि अशाही परिस्थितीमध्ये मोडून न करता आत्महत्या न करता त्या परिस्थितीची दोन हात करण्याची ताकद देणारी ही कथा आहे असे मी म्हणतो. म्हणजे जर खंबीरता जी आहे मानवी जीवनाला आणि लढण्यासाठी जो बळ जे आहे ती देणारी कथा आहे बटाट्याची भाजी. तशी बटाट्याची भाजी म्हणजे माझी फेवरेट आहे, आपल्या बऱ्याच जणांची फेवरेट असते, ही कथा पण तुमची फेवरेट होईल. पुढची कथा आहे फजिती. म्हणजे आपल्यापैकी बऱ्याच जणांना अशी सवय असते की विनाकारण याची त्याची खेचणं, पण ह्या खेचण्यातून कधीतरी समोरच्या व्यक्तीचा आपण अनादर करतोय जो कोण हे आपल्या गावी नसतं, तर त्या विषयावर फोकस करण्याचा प्रयत्न या फजिती कथेतनं लेखकाने केलेला आहे. त्यानंतर समाजामध्ये आपण असं म्हणतोय की मुलांसमोर ठेवायला रोल मॉडेल्स नाही आहेत, आदर्श नाही आहेत, पण त्या आदर्शाच्या पावलावर पाऊल ठेवून वाटचाल कशी करता येते आणि ती वाटचाल करण्यामध्ये येणारे अडथळे कसे पार करावेत आणि स्वतःचा विकास कसा घडवून आणावा याचं सुंदर मार्गदर्शन करणारी कथा, एवढीच एक इच्छा. पुढची कथा आहे जीवलग मित्र. आता बऱ्याच पेपरांमधून आपण अशा बातम्या वाचतोय की दोन मित्र तीन मित्र कुठेतरी तळ्यात पोहायला गेले, त्यातला एक गटंगळ्या खाऊन बुडाला तर बाकीचे तीन पळून गेले. या कथेमध्ये एक मित्र बुडतोय, त्याला दुसरा मित्र वाचवतोय आणि त्याच्यानंतर काय होतंय ते तुम्ही त्या कथेमध्ये वाचा. पण त्या कथेतून समय सूचकता कशी असावी आणि तुम्ही मित्रता कशी निभवावी खूप सुंदर मार्गदर्शन या कथेतून झालेलं आहे. पुढे एक नल आणि नील नावाचे जे रामायणातले जो दोन इंजिनियर होते त्यांची कथा आली की त्यांना मतंग ऋषीच्या शापाने त्यांच्या म्हणजे आता ह्या सगळ्या गोष्टी रूपकात्मक असतात त्याविषयी इथे नको बोलूयात, पण त्यांना शाप मिळाला असतो आणि त्या शापाचा वरदानाप्रमाणे वापर त्यांना रामाच्या शत्रुघ्नच्या कार्यामध्ये कसा झाला हे या कथेमध्ये आलेलं आहे. आणि त्यावरून आपण हाच बोध घ्यायचा की कुठलीही परिस्थिती आपल्याला शापित असल्यासारखं भासत असेल पण तिच्याही माथ्यावर तिच्याही मस्तकावर पाय ठेवून आपण विजयाचा सेतू बांधू शकतो हा सुंदर मार्गदर्शन या नल नील कथेमध्ये आलेला आहे. त्यानंतर पुढची कथा आहे बहादूर मुन्नी म्हणून. तर समाजामध्ये वावरताना फक्त वेंदळ्यासारखं किंवा कुठेतरी आपण आणि आपल्या पुरताच असा विचार न करता म्हणजे झापड लावून न चालता आजूबाजूला काय चाललंय आणि त्याच्यातून समाजासाठी विघातक काय विधायक काय हे कसं बघावं हा संस्कार मुलावर करणारी ही कथा आहे. तुम्हाला वाचल्यानंतर बाकीच्या गोष्टी डिटेल्स कळतील. आमचा मती नावाची कथा आहे की जिथे भूता परस्परे पडो मैत्र जीवांची असं माऊली म्हणतात की प्रत्येक प्राणी हा एकमेकांशी मित्रत्वाच्या भावनेने वागावा, तर ती भावना विकसित करण्यामध्ये ही आमचा मोती नावाची कथा निश्चितच यशस्वी होते. त्याच्यानंतर तो नावाची कथा आहे की ज्याची माझी ओळख नाही, ज्याचं मला नाव आठवत नाही माहीत नाही, पण त्याच्याविषयी सुद्धा मला वाटणारी ओढ जी आहे किंवा त्याच्याविषयी माझा असणारा समजा भगवद्गीतेने सांगितलं परस्परम भावयंतम, तर परस्पराविषयीचा आपुलकीचा भाव जोपासणारी ही तो नावाची कथा आहे. एक सुंदर कथा आहे की जी वाचल्यानंतर कुठल्याही व्यक्तीच्या डोळ्यामध्ये पाणी आले असून राहणार, त्याचं नाव आहे पप्पा जल्दी घर आणा. कारण आज आपण इतकं धावतोय काहीतरी कमावण्याच्या माग धावतोय आणि ते कमावताना आपण काय गमावतोय याची किंमत आपल्याला कळत नाही. जे काय गमावतोय
त्याचं मोल किती आहे ही कथा तुम्हाला शेवटी शिकून जाते. म्हणजे घराचं घरपण जे आहे आणि माणसातलं परस्परांविषयीचं जे आपलेपण आहे ती शिकवणारी ही कथा आहे. खूप सुंदर आहे. आणि शेवटचं एक वळ मी तुम्हाला वाचून दाखवतोय की जी मला रडवलं तुम्हाला सुद्धा रडवल्याशिवाय राहणार नाही. आपल्या पप्पांचा फोटो गट्ट धरून झोपला होता अगदी शांतपणे निर्धास्तपणे. बलजितला त्याचे शब्द आठवले नकळत, पप्पा जल्दी घर आणा. म्हणजे आता पूर्ण मी डिटेल सांगितलं तर तिचा सस्पेन्स निघून जाईल. पण हे शब्द असे आहेत की ती काळजात घर करत आणि असं आपल्याला शिकवत होता अरे असं नको आहे आपण असं करायला पाहिजे. कुणीतरी आहे तिथं अशी एक कथा आहे की जिथे आपण घरामध्ये लहान मुलांना वेगवेगळ्या प्रकारची भीती दाखवतो. बाबुलबुवा तिकडे बसलंय वगैरे, भोकाडी आहे किंवा भूत असतं वगैरे. तर ह्या सगळ्या भीतीपोटी ज्या मुलाला भीती काही कळत नाही तोही घाबरायला लागतो आणि त्यातनं त्यांचा जो मेंदूचा विकास आहे त्याच्यावर अनिष्ट परिणाम होतो. ही भीती दूर कशी करायची, अंधश्रद्धेचं निर्मूलन कसं करायचं, आणि भगवद्गीतेमध्ये जे दैवी गुणांचे वर्णन 16व्या अध्यायामध्ये भगवान करतात का अभयम सत्व संशुद्धी ज्ञान योग व्यवस्थिती, त्यातला जो पहिला गुण आहे तो निर्भयता अभय, ते कसं विकसित करायचं त्याचा वस्तुपाठ या कथेमध्ये आहे. कुणीतरी आहे तिथे म्हणजे जर ही कथा व्यवस्थित प्रकारे तुमच्या मुलांना समजली तर मुलं आकारण कुठल्या गोष्टीला घाबरणार नाही. 937 नावाची अतिशय मला आवडलेली कथा आहे की आज घरामध्ये काय झालंय की इंग्रजी माध्यम सेमी इंग्रजी माध्यमाला इतका अवास्तव महत्व दिलं जातं की त्याच्या बोजाखाली मराठी भाषेचा पार त्याला काय म्हणतात मराठीचं राजवस्त्र पाडून पण त्याला ठिगळं लागतं. आता किती वाजले तर त्या आजोबाच्या नातवाला मराठीत घड्याळ बघून सांगता येत नाही किती वाजले. तो सांगतो 937. आणि ही जी लकब आहे मम्मा बाहेर केव्हा जाते, मम्मा 9:30 बाहेर जाते ते संध्याकाळी 8 o'clock येते. म्हणजे 8 o'clock येते म्हणजे किती o'clock किती वाजता येते हे त्याला कळत नाही. 9:30 जाते म्हणजे किती वाजता जाते हे त्याला कळत नाही. असंच प्रत्येक बाबतीमध्ये कसं इंग्रजाळलेले शब्द आपण इंग्रजी भाषा चुकीची नाही, इंग्रजीचा द्वेष होऊ नये, पण इंग्रजीच्या वेळेला इंग्रजी पूर्णपणे वापरावी, मराठीच्या वेळेला पूर्णपणे मराठी वापरावी. आता किंबहुना हे फक्त मी बोलतोय म्हणजे मी फार सज्जने असं नाही, माझ्या सुद्धा बोलते ना बऱ्याचदा चालता चालता इंग्रजी शब्द येऊनच गेलेले आहेत तुम्ही बघितलं असेल. तर हे कसं चुकीचं आहे हे या कथेच्या माध्यमातून आपल्याला कळतंय. त्यानंतर एक निकोप बहीण भावाचं नातं कसं असतं किंवा एकटेपणा जो डेव्हलप व्हायला लागला समाजामध्ये की आपण बघतो की बरेचशी मुलं जी आहेत ती एकलकोंडी व्हायला लागले, त्यांना भाऊ खपत नाही, बहीण खपत नाही, पाहुणा खपत नाही. तर अशा समाजाला एकत्र राहण्याचं आणि निकोप सहवासाचं बोध करून देणारी ही जी कथा आहे ती मला दिली हवी आहे. आणि पुढची कथा आहे, शेवटची कथा आहे, अत्यंत सुंदर आहे, शेवटच्या बाकावरील राजू. कथेचं मी पूर्ण विवरण करणार नाही या ठिकाणी, पण एक समर्थाने जे म्हटलंय की जे जे आपणाशी ठरावे ते इतरांशी सांगावे शिकवावे शहाणे करून सोडावे सकळ जण, तर या प्रकारे की मला जे कळतंय ते मी इतरांना सांगेन आणि सगळ्यांना ती गोष्ट आली पाहिजे असा स्वभाव मानवाचा असेल तर समाजात सुद्धा कसा सकारात्मक बदल घडून येऊ शकतो आणि माझ्यामध्ये सुद्धा कसा सकारात्मक बदल घेतो. तर अशा प्रकारचं सुंदर मेसेज ही कथा देते. अशा सुंदर अशा प्रकारचं साधारणपणे एक 55 पानाचं पुस्तक आहे. 55 पानापैकी आतमध्ये कथांच्या आशयाच्या अनुषंगाने जी आलेली रेखाचित्र आहेत ती सुद्धा खूप सुंदर आहेत. मुखपृष्ठ खूप सुंदर आहे, टाईप मस्त आहे, फॉन्ट एकदम छान आहे. म्हणजे वाचताना त्रास होत नाही किंवा कुठेतरी एकदम असं गर्दी झाल्यासारखे अक्षरांची वाटत नाही किंवा एकदम असं पांगल्यासारखं वाटत नाही. एका तुमच्या नजरेच्या स्पॅनमध्ये ते पान येतं आणि वाचताना तुमची लय साधते. तर निश्चितपणे तुमच्या मुलांना हे पुस्तक वाचायला लावा, कारण वाचाल तर वाचाल हे आपल्या बाबतीत. आज आपण मोठी माणसं तर वाचत नाहीच होतो, ऑफिस असतं सगळं असतं, पण माझी मुलं ही वाचायला शिकली पाहिजेत आणि त्यांच्यामध्ये वाचनाची गोडी लागली पाहिजे असं प्रत्येक आई बाबाला वाटत असतं. पण नुसतं वाटून उपयोग नाही तर तशी पुस्तकं त्यांच्यापर्यंत पोचली पाहिजे. तर हे निश्चित छोटंसं पुस्तक आहे, तुम्ही घ्या. ऑनलाईन त्याची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही घेऊ शकता. किंवा हा जो नंबर दिला मी लेखकाचा त्यांचा कॉन्टॅक्ट तुम्ही करा त्यांच्याशी, तिथून तुम्ही घेऊ शकता. दुकानामध्ये तुम्हाला मिळेल. आणि तुम्हाला हा जर व्ह्यू आवडला असेल तर नक्की ह्या व्हिडिओला लाईक करा. आणि अजून तुमचे जेव्हा कोणी मित्र असतील की ज्यांचे मुलांनी चांगले वातावरण त्यांच्यामध्ये वाचनाची आवड विकसित व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर हा व्हिडिओ जो आहे सर्वांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.